ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. उरळीत आदित्य ठाकरे 6000 मतांनी विजयी झालेत. ते काठावर पास झालेले विद्यार्थी असल्याची टीका नितेश राणेंनी केली आहे. अख्ख्या मुंबईमध्ये आदित्य ठाकरेंवर तुम्ही काय बोलणार असं सगळ्या मुंबईकरांचं लक्ष लागलंय. आदित्य ठाकरेवर मी काय बोलतो हे मुंबईने महाराष्ट्राने ऐकलेलं आहे, आवाजासकट ऐकलेलं आहे, म्हणून दुसरं काय बोलणार. खऱ्या अर्थाने वरळी बीडीडी चाळ असेल किंवा वरळी मतदारसंघ असेल, अवघ्या 6000 आदित्य ठाकरे निवडून आलेले आहे. 6 म्हणजे काट्यावर पास झालेला विद्यार्थी आहे. म्हणून बीडीडी चाळचा खरा प्रश्न, खऱ्या अर्थाने घरांचा प्रश्न, मराठी माणूस आणि हिंदू समाजाच्या घरांचा खऱ्या अर्थाने प्रश्न सोडवणं हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. आमच्या कार्यकाळामध्ये त्यांना घरं मिळालेली आहे. आदित्य ठाकरेंनी नुसतं फोटो सेशन केलेले आहे आणि नाईट लाईफ सोडून काहीच केलेलं आहे. आणि उर्वरित काय असेल तर तिथे जाऊन काढू.